الحمد لله والصلاة والسلام على رسول الله رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي رب زدني علما وارزقنا فهما رب ارحمهما كما ربياني صغيرا سمي ایک مرتبہ درود شریف پڑھیا ہوں اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وسلم اصل جگن تو خطاب زونچو ہتو کلیدی خطاب امچے محترم استاد مکرم مولانا اقبال صاحب نائت ندوی سو زالہ آنی دوسرے مکہ کو احساس اچھے کہ جو کن تو عنوان دون گلا می تے سبب بالکل احل نہ میں خود تے عنوان سو محتاج وٹے لیکن ذمہ داران چو حکم ہو تو انتن سو اصرار ہو تو تیجے انکس آس مجبوراً تم چے سمے بہرحال ابیروں کس پڑھ لہا تا سبب کئیوں نصیحت وغیرہ یعنی خطاب وغیرہ کرنا تو جے کہ امی کتابہ بتر پڑھ لہا ہم چے بزرگان دین بلکہ شریعت اسلامیہ چے بتر رمضان چے بارہ جے کہیں چیزوں اچھے میں دن تین چیزوں بس مختصراً تم چے سمے دھروں چاہتا پہلی چیز ہی کا بزلان اٹلے بہرحال الخو پڑھتا جے کہیں قرآن مجید بتر احادیث بتر اسلاف چے جے کہیں اقوال اچھے کہ ہی ماسا چی بھلی وڑلی زبردست قدر قیمت اچھے اللہ کرے اٹلے بہرحال الخو پڑھتا کاشے کدھر اچھے تمہیں تفصیلات آئی کتے رہتا یہ جے علاوہ قوم چے اسلاف چے جے کہیں اقوال اچھے جے بارات جے کہیں الفاظ تن بلہ عقل حیران رہتا کہ کا ہی جے قدر و قیمت اچھے یعنی کون تھی جے کون تھی قدر و قیمت تن اصل بھی تر الخلے ہوتے کبھر حضرت مجدد الفسانی رحمۃ اللہ علیہ چو بھلی مشہور قول کہ رمضان چی ایک گھڑیے بھی تر اللہ چی رحمتو جشی سگلو دریا اگر پڑلان پڑلان پانی کشی پڑے تیشی اللہ چی رحمتو پڑتا ہو گئے ہر وقت اللہ چی رحمتو نازل ذاتے رہتا تیر بہرحال ہی ایک اپنی بہرحال اپنے ٹھاوا رشے کہ سوال ہو کا بسلان وہ رمضان چو فلسفہ کا آخر رمضان رمضان ہمیں ایکتے رہتا بچپنا تو ایکتے رہتا کہا چاہتا اللہ رمضانہ تو بول رمضان کس کے کا خاص کروں گی لو اللہ ہر حکمہ پٹری اللہ چی ہر حکمہ پٹری کہیں تو حکمت ہوش شریعت چی ہر حکمہ پٹری انسانہ سبب خیر اشی دنیا بتر کو آخرت بتر ہر حکمہ پٹری یہ الگ اپنی امی حکمت چی مکلف نہ ہے امی اللہ چی حکمہ چی مکلف مثال کے طور پر ایک کو حکمہ چی اگر ہم کا حکمت الخو پڑھتے نہیں ہمیں عمل کرنا ہے ماں کہ جی حکمت کرنا ہے امی نہ امی اللہ سانگلو بس مکلف امی لیکن ہیز اپنی کو اپنے ٹھاوا رشے کا بسلان اللہ چی ہر حکمہ پٹر حکمت ہوش روزان درین کا چاہن ہوتا صاف صاف اپنی بھلی آسان اپنی اللہ تعالیٰ انسانہ بتر دون طاقتوں دور لاتے دون صفات دور لاتے ایک صفات ہے ملکوتی صفات فرشتہ چے صفات روحانی ترقی ایک اشے جانورا چے صفات شہوتو بہیم انی قوت قابل تے گا انس اغراض جانورا چے صفات یہ دنیا چیزوں انسانہ بھی تر رہتا اللہ تعالیٰ چاہتا ہے کب اسلام انسانہ بھی تر ملکوتی صفات روحانی صفات غالب رنگل بہت تو کہا دیتا جارہ ماں زمین کمونچا پٹی اپنے دوسرے زندگی چے مشغولیات پٹی دوسرے کاما پٹی اٹلو مگر دنیا بلان کس پہلے انسانہ غافل کرو چی کہ اٹلو مانوس اپلا اپن ورونچی کوشش کرو لیکن انسانہ دنیا غافل ضرور کرتا تا سبب چارہ ماز غافل رلے ایک ماز اللہ تعالیٰ طرفین دون گلو کہ ہی ماسا بتر ہی صفت سو غلبہ پیدا کرچے ہمیں کوشش کری ہوں اللہ راضی کرچے کوشش کری ہوں دنیا بتر جکے ہم کا فیٹون گلو اصل مقصد اشے تو مقصد ہمیں پورا کرچے کوشش کری ہوں کا مقصد اشے اصل عبادت اکس جملہ لفظ بتر عبادت انسانہ چی پیدائش چو مقصد ایک شاعر بلے درد دل کے واسطے پیدا کیا انسان کو گیا معانی اعتبار تمہیں غور کے لئے وہ شعر صحیح نہ ہو درد دل سب اللہ انسانہ پیدا کر لو نو اللہ انسانہ اپنی عبادت سے پیدا کر لو جا اللہ کئی مقصد نہیں تا سب ایک فرق امی الخو کاس عبادت چی کو دون قسموں سے اکثر امی ہوں فرق القینا تن بلا غلطیوں کر دبل لی یعنی ہم چی باس کے مار الفاظ اس لیے باہر پڑتا غلط نہیں جب بالکل نامناسب رہتا عبادت چی علماء دون قسموں بول ایک اشے ڈائریکٹ عبادت عبادت سبب کر اللہ تعالیٰ تجھے حکم دل لو مثال نواز روزو زکات حج یہ براہ راست عبادت دوسری عبادت چی قسم شے
बराहे राज इबादत दो। मिसाल के तौर पर हमें बार बार एक भला तिजारत अगर दीन मुताबिक कहला इबादत, जवान अगर शरीयत के मुताबिक सुन्नत के मुताबिक जाले इबादत, वड़गुचे सुन्नत के मुताबिक जाले इबादत, कारोबार सुन्नत मुताबिक जाले इबादत, मेली चढ़वे हिंची सुन्नत मुताबिक अगर हम हिंची हौस के लिए इबादत, का मतलब वो डायरेक्ट इबादत नहीं। चूंकि इंसाना जरूरत होती कस खाऊंची पिंची अल्लाह ताला इंसानों पर राम कह लो ते खाऊंची पिंची को भी तुमसे से इबादत करता अगर सुन्नत मुताबिक करता हो, ये बिलवास्ता इबादत, ये डायरेक्ट इबादत नहीं। तब एक डॉक्टर साहब होते मिसाल तेन अपनी क्लिनिक भीतर मसरूफ रहता सगलो दिस, तेन राती येते होते घरे आणि तीन वक्त ही नावाज एक सरी पड़ते होते, मेली सांगली तुम्ही काय आहे नावाज कजा करता, नाही बल्ले डॉक्टर साहब मी भल्ली खिदमत खल्क भीतर मसरूफ रहता माणसाची खिदमत सबब नावजे टाइम नाही कोई इबादत का नाही। आई बोलता ना खिदमत खल्क कोई इबादत ही वडली इबादत नावाज मुझे पर्सनल चीज तब घर में मगर ईशान होता मैं आराम तीन पड़ता। एक वो जवाब दिलो एक हो फर्क कल है कि बिलवास्ता इबादत कौन थी डायरेक्ट इबादत कौन थी, अगर वो फर्क एका कलतो तो जवाब देते उन्हें तो टकराव जाए खिदमत खल को इबादत नावाज को इबादत, लेकिन नावाज डायरेक्ट इबादत खिदमत खल बिलवास्ता इबादत टकराव जाना नहीं तो मुकदम का करते ले खुदा मानूस अपन नावाज पढ़ूचे। डॉक्टर का भूख लगला उठन जावे ना बाथरूम उसकी जरूरत पड़े बाथरूम अशे ना ओळखू का पड़ी दुनिया रमजान अल्लाह ताला तरफी ना इलो हि जे कोणती डायरेक्ट अल्लाह तरफी इबादत है जे कोणतं असल मकसद अशी इंसान आपल्याला वप्प देव आणि हे जे तर आमचे इसमें 100% फायदा ठीक का। खुदा ना खास्ता अगर गफलतची जिंदगी गुजरती राहती आखिर मौत येते नाकामीचे अलावा इंसानाचं काही वाटकर राहती नाही। दुनिया भीतर अल्लाह ताला मौके देता गुना इंसान करता नुकसान का देता, दुनिया भीतर को नुकसान आखिरत भीतर को नुकसान। आम्ही ओळखता का गुना केलं काही नुकसान ना आखिरत भीतर अपनी खत्म दुनिया भीतर काही नाही। गुनाचो संबंध पहिलो नुकसान गुनाचो संबंध वडलो जे कोई इंसाना ऊपर तिजी नहुस दुनिया भीतर पड़ता आखिर भीतर पड़ता कस तासब अल्लाह ताला मौके दो छे ये किचन मौके है हमचो पर तासब संबंध पहिला जो रमजान से इस्तकबाल का खोशिन करू बस अल्लाह खुदा ना खास्ता हजार मदीशी मोल्ला बल्ले अगर हमचे दिला भीतर परेशानी येता आणि हमचे ईमानची कमी है जन येता ही परेशानी रमजान आलो तर तरावी पडू का रोजे धरू का सिंगा वसू का सगलो सिस्टम गड़बड़ ही करा ते करा खुदा ना खास्ता अगर ये अशे ही दलील का कब उसलान ईमान ची हमचे भीतर भल्ली कमी आई ते तासबब एक तरी अल्लाह अकडे दुआ करू मागूचे अल्लाह रमजान ची हमके सही इस्तकबाल करूचे अल्लाह ताला तौफीक दो। दूसरी अपनी रमजान आईलो का करू चेता मैं कम अज कम संगता मकदार एटले अगर हमें कही ले को पले हमचे इसलिए मुझे इसलिए कम ईमान वाला सबक को इंशाल्लाह अल्लाह तरफी उम्मीद अशी की अल्लाह भल्ली देत लो काय करू चे ना मुख्तसर रोजो हम अलहमदुल्ला धरता कस हिजो पर को अल्लाह जो हमें कटलो शुक्र अदा करू कस कि रोजो इसलिए इबादत हमें करते वाटे अलहमदुल्ला माहौल अशे वरना जर्रा आसपास भीतर वसा बल्कि हमचे गावा भीतर वसा जो कोणती बास मनसा हो बिल्कुल हो फर्ज साकिस जाते अशे यकीन का देने तंका हे सर को करू चे काम का बोलू कि दोडलो अल्लाह जो फर्ज अल्लाह माहौल दिला ती इसलिए घराना भीतर पैदा केलो आम्ही बचपनातून रोजो धरते वाटे खुदा ना खास्ता अगर आम्ही दुसरे माहौल भीतर राहते तर आम्ही को चीज जाते शायद हुको अल्लाह चे तरी रोजो अलहमदुल्ला समोर धरता। एक इबादत दूसरी अशे तरावीची तरावी जन का चाहता अल्लाह एक दिशा आम्ही 20 रकात पढ़ता वल्लन केटले सज्जे करता 40 सज्जे करता सजदा अल्लाह चे कुरबचो संबंध ज्यादा जरिया गया तर हे तय करियो आजकल भली वडलो निको को माहौल अशे एयर कंडिशन मिसगतो अशे अटलो आराम अशे पहिला तरी माणसा इतली सवलतो नव्हती एक तय करियो इंशाल्लाह तरावी सोडचे नाही बचपनात होते धाकले होते सोडले एत्ता इंशाल्लाह 20 रकात बराबर पडतली की दोडलो सवाब अशे अज्र अशे कक्का मिलतले हे सव्वा देगडे आजमावून इंशाल्लाह आम्ही हिम्मत करतले आणि आम्ही हिम्मत कैला मग इंशाल्लाह करू शकता काय वडले ने 30 दिवस 29 दिवस जर्राशी मेहनत करूचे त्याचे इंशाल्लाह अल्लाह सो कुर्ब अंक भल्ली हासिल जातलो बहरा का हासिल जातलो अल्लाह सो कुर्ब हासिल जातलो। कुरान हदीस भीतर साऊन को गेले के सवाब ईमान आणि सवाबची उम्मीद उभे राहता तरी गुन्हा माफ जाता गया केटले फजाईल असे आणि बीजे फायदा काय घालता तरावी भीतर अगर माणूस बराबर कुरान ऐकलो भला एक तरी ध्यान ज्यादा बढलो सवाब बढलो दुसरी आमच्या कुरानची तसिगो आता कटलो आम्ही कुरान पढून को बास मार आमच्या गलती जाऊचे चान्सेस राहता एक मर्तबा रमजान सगळं कुरान बराबर ऐकले भला आमची इंशाल्लाह दसियों गलती बराबर जातली झाले दोन झाले तिसरे का करूचे सहरी उडता कस सहरी खाऊचे को सुन्नत अशी का अल्लाचो फजल भला खालांको सुन्नत घेन खालांको सवाब घेन इफ्तार दक्कन गेलांको सवाब सहरी भीतर कुंडा काढलांको सवाब तरी सहरी आम्ही उडता कस सगळं 11 मध्ये आमका तौफीक मिळला ना जर्रा सहरी भीतर जर्रा दक्कन उठले एक अर्धो घंटा पहिला उठले एक चार तुकून सर अकातो पडूचे बस बल्ली ना धाकली पडूचे धाकली पडा वडली पडूचे वडली पडूचे
तहज्जुद का फायदा जातलो तहज्जुदची नवाज सुन्नत नवाज भी तो सम्मान अफजल आणि हे टाइमार आम्ही जे कोणती दुआए करतले पला तिचे जे काही असरात मरतब जातले आम्ही आज आमचे जे मागे आमचे घरवाला सबब दिसत कटली म्हणजे बीमार वाटे कटल्यानाची घरची हालात दिक्के नाही उम्मत सबब आपले सबब इंशाल्लाह मागतले अल्लाह ताला खुश जातलो आले एक घर स म्हणजे राहता चेडू को उठला ते मामा को उठली ते बापा को उठला ते सगळे वरस इंशाल्लाह ते घर ऊपर रहमत नाजिल जातले तीन झाले चौदे का करूचे दिसाचो जेवण जो टाइम राहता कुराण मजिदची जर्राची तिलावत कम अज कम अगर आम्ही कुराण निक्के पढू शकता तीन पारे दोन पारे एक तय करू इंशाल्लाह आणि भल्ले आसान आहे गो करूचे आम्ही अगर टाइम टेबल जर्राशी कैले पला भल्ले आसान जाता मिसाल के तौर पर हर नवजी तुमका टाइम आमका मिलता 15 मिनिट बांग बल्ले से मिसगती आयलो चार रकात या दो रकात नवाज पढलो 10 मिनिट मिलली 10 मिनिटे तर तू कटले सफा पढू शकता तिशीच फौरन नवाज झाली नवजी भी एक 10-15 मिनिट मिळलो कटले सफा पढू शकता इशिको आम्ही डिवाइड केले पहिले दोन तून तीन पाने आराम तून पढू शकता आणि आम्ही बार बार ऐकता कुराण मजिदचो भली घट फातर ताल्लुक असे रमजानचे बल्कि न सिर्फ कुराणचोच बल्कि तमाम आसमानी किताबाचं आणि उलमा एक हिकमत भरवला आहे जे भीतर चूंकि कुराण अल्लाह सो कलाम गैब तुगुन तेजो ताल्लुक असे आणि रमजाना भीतर माणूस रोजो धरून धरून रुहानी सिफात भीतर इजाफा करता तरी रमजानुल मुबारक भीतर कुराण पढूचे हे जो असर दुसरे मासा मुकाबला ज्यादा जाता कनेक्शन घट जुड़ता अल्लाह ताला भल्ली उलूम व मारिफ इंसानाचे दिमागा ऊपर उसवता खास करून रमजान मासा भीतर तरी हे एहतिमाम करूचे हे जे अलावा बीजे एहतिमाम का जिक्र आणि अस्कार सो एहतिमाम हे आम्ही हर टाइम करता रमजान मध्ये जरा ज्यादा करूचे आणि हे करूचे को भल्ली आसान कि तोडले फजाइल पला खाली सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह पढला गेन एक फजिलत पला जमीन आणि आसमानचे दरम्याने जटलो ठाव असे अल्लाह ताला सवाबन भरता गेन आज साइंस एटली तरक्की करूचे बावजूद साइंसदान हे दरियाफ करू सकल नाही की जमीन आणि आसमान भीतर केटलो डिस्टन्सचे फासिला असे गव एटली तरक्की करूचे बावजूद तर रमजान केटो सवाब ज्यादा मिळतो करूचे काय नाही गाडी अंगडी होते वाटे केटली मिनिट गाडी राहता 10 मिनिट राहता पडते गेले वापस येते वाटे 10 मिनिट मिसगतीतून घरी होते वाटे 5 मिनिट मिसगतीतून घरी वापस होते वाटे 5 मिनिट मार्केटे होते वाटे 20 मिनिट वापस येते वाटे 10 मिनिट केटलो टाइम आम्ही गाडीये उपर दुसरे कामा उपर उभे राहता आणि तिका जिकीर करते करते एटलो आमका अजर आणि सवाब मिळता की आम्ही आजमाव सकेन हे जो एहतिमाम तर ही चन काम असो इनशाल्ला सेहरी टाइमार दुआ असे इफ्तार टाइमाची दुआ जर्रा जी 5 मिनिटाची दुआ घरे मामा जाऊचे बहिणी जाऊचे 10 मिनिटे फुडे जरा खानाची इस्तिजाम कर 5 मिनिट दुआ मांगे म्हणून केटलो मसाईल हल जातली केटली बिमारियापासून हिफाजत जातली अल्लाचो केटलो कुर्ब हासिल जातो केटले आमचे मसाईल असे तेच टाइमार इनशाला आम्ही हल करू शकता तर हे चन अमाल असे अगर इनशाला आम्ही जर्रा हे जोपर एहतिमाम करतले मोजे असले कमजोर इमान आणि तुम्ही तरी माशाल्ला भल्ली इबादत गुजार मानशे तुम्ही तरी भल्ली ज्यादा करू शकता मी मोजे असले कम कम करतली आणि सुस्ती मार करतली माणसाचा सांगते एवढा अगर आम्ही एटले को कहिले तरी इनशाला अल्लाह तर्फे आमका भल्ली चीज हासिल जातली एक आखरी तिसरी चीज रमजाना भीतर ज्यादा से ज्यादा सदका आणि खैरातचा हुकुम देऊन गेला हे जे बारा तुम्ही फजाईल पडता लेकिन मी जे कोणती चीज सांगू चाहता जरा आम्ही दुरा सिलसिला भीतर हे को आजमाऊ का एटलो आम्ही बास टेमर फुजुल खर्जी आणि दुसरे कामा भीतर बेकार कामा भीतर अखराजात करता की आम्ही आजमाऊ सकेन अल्लाह माफ करू का घरी आम्ही एक पागरो घालतो एटलो ते का तेजो पर खर्चता की कटले का गरीब माणसाचं राशन पाणी चाले कटले का गरीबाचे परणे जाय हे जे भीतर दूर ते जे भीतर दूर ते डेकोर आणि हो डेकोर दूर जिशी कमवचे बार अल्लाह ताला पुस्तलो तिशी एको सवाल करू होतो ते खर्चलो का बोलो त्या सबब रमजानी मासा भीतर आम्ही आपले दुराचे सिलसिला भीतर को कोशिश करू का की गैर रमजान भीतर जटले आम्ही कैले गलत इसरा इनशाल्लाह इतना आमची जिंदगी भीतर दुबारा जाऊचे नाही आणि देतनी वक्तर खास करून इतना जे कोणते गावाचे हालात असे बल्कि सगळे दुनिया भीतर हिंदुस्थाना भीतर सव्वसकडे जे काही हालात भल्ली निक्की निक्की माणसे पलो पलो भल्ली निक्की हाल खुशहाल दखता लेकिन भीतरला ते भल्ली बदहाल वाटे तिसली माणसं आम्ही नोट करून त्यांची लिस्ट करून अगर आम्ही त्यांचे घरे जर पावत करतले निकून पावत करतले तरी ते टाइमार जे कोणती त्यांचे दिलान जे कोणती दुआएं बाहेर पडतली ती दुआ आमची मुकद्दर तब्दील करूच्या काफी असे आणि अगर त्यांना आमचे रिश्तेदार वाटे तरी डबल सवाब एक रिश्तेदारीचा सवाब एक दिल्लो सवाब मी हे जे ऊपर यानी खर्चूचे आणि सदका खैरात सिलसिला चंद गुजारिशात आमचे फिक्र खबरचे एक व्हिडिओ भीतर को कैला ते
तर बाहेर हल आम्ही कोशिश करू का बुजला ही माणसं खास करून सदका आणि खैराची जटलो रक्कम आमच्याकडे अशी आम्ही आयली माणसं सामी मागतेली माणसं देतात त्यांना देऊ नये जेवण लेकिन आमचे गोडलो मसरफ ती माणसांचं बच्चं जेकोन दखू पलो भल्ले खुशाल लेकिन जे काय हालात असे बला रणणे येतं रणणे आणि इसले रणणे येतं की आजमावू नका तुम्ही. एक माणूस बोललो घरे सुलकच जलते नाही बन साडून आणि खूप झाडून खाते वाटे ताकी सुलाच्यो तांदुलाच्यो आणि पियावाच्यो खर्च जाऊचे नका. एक बोललो स्कूला धुडत चढव किशी फेटव एक पैसा नाही पलव इटलो निघतो फुलानं एक आणि दोन नय शिकायतो करून आणि हालात सांगून जरूरत नाही आमका सम्माको कलता तरी बहरहाल तिसली माणसं आगन इनशाला आम्ही सोदून तिचे घरे किशी तरीकान इनशाला पावत करतले तरी इनशाला भल्ली अल्लाह तर्फीन आमका अजर आणि सवाब देऊन होतलो. बस ही तीन गुजारिशात तुमची खिदमत भितर मी पेश केल्या ते अल्लाह ताला संबंध पहिला माका हेजे पर अमल करूची तौफीक देव आणि तुमका को हेजे फायदा पावत करो. सल्लल्लाहु अला खैरि खल्क़ी सय्यिदिना मुहम्मद वा आला.